ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. भाजपा नवनिर्वाचित आमदार प्रमोद जठार यांचं मालवणात जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी जठार यांनी सी वर्ल्ड आणि पर्यटन विकासासाठी कार्यकर्त्यांनी समन्वयाचं काम करण्याचं आवाहन केलंय. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया यानंतरची बातमी. आता पाहूया सविस्तर बातम्या. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद. मला जो आमदार केलाय पक्षाने, हे सिलेक्शन आहे ना, हे काही इलेक्शन नाही. तो कार्यकर्त्यांसाठी केलाय. कुंडली नेत्यांसाठी नाही. हे निवडून आणलं ते हे म्हणतात आमचं आम्ही निवडून आणलं. असं काय बोलणार. आता हा पक्षाने दिलेला आहे म्हणजे कार्यकर्ते. पक्ष म्हणजे कार्यकर्ते. आय एम ऑल टाइम युअर्स. पक्षासाठी जे जे करता येईल ते करूया. ज्यांनी दिलंय त्या महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांचं, आपले लाडके रवींद्र चव्हाण साहेब, ज्यांच्याशिवाय होऊच शकत नाही ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. गाव बोलले त्यांनी नाही सही केलं तर आम काय घेतलं बरोबर आहे. आणि ज्यांच्या सूचनेवर ना की बाबा आमच्या सिंधुदुर्गात द्या अशी मागणी आमच्या राणेसाहेब आणि नितीनजींनी केली, प्रभाकरने केली, अतुलजींनी केली. त्यामुळे आमच्या कोकणात द्या. या सगळ्याचा परिपाक अनेक नेत्यांच्या या इच्छेप्रमाणे, मागणीप्रमाणे राज्यातल्या सरकारने आणि केंद्र सरकारने हा निर्णय घेतला. त्याबद्दल मी त्या सगळ्यांचा आभारी आहे. मंडळी, तुमचं पण आभारी आहे. कारण मी अनेक वेळेला बघतो की कधी कधी मी शिवप्रकाशजींना म्हटलं, कालच्या मीटिंगमध्ये दिवसभर आपली बैठक चालू होती. त्या बैठकीमध्ये मी त्यांना म्हटलं, सर आपने मुझे MLA तो किया, मला आमदार केलं, पण म्हटलं माझी अडचण पण केली. म्हटलं अरे 100 लोग आए थे, उसमें से 30 लोग को चुना, 30 लोग में से 15 आए, 15 में 5 आए. किया तो भी बोल रहे हैं अरे मेरा अड़चन हो गया. तो भला आदमी है. म्हटलं सर पहिलं काय व्हायचं की मैं तो कार्यकर्ता हूं का नेता हूं, तो ज्या कार्यकर्त्यांना काहीच मिळायचं नाही, तिकीट मिळायची नाही, पदं मिळायची नाही, अशोक ते माझ्याकडे यायचे आणि मला म्हणायचे की साहेब, पत्रकार मंडळी बसले की आम्हाला काहीच मिळालं नाही, आमकं नाही मिळालं, तमकं नाही मिळालं. तर मी त्यांना म्हणायचो, तुमचं तरी बरा, मी एवढा काम केलं, शिरा पडली, माकाच काय मिळालं नाही तर तुमका काय मिळतं ना. त्यामुळे मला तंटामुक्ती अध्यक्ष व्हायचं म्हणजे मी त्याचा तंटा मिटवायचो. त्यामुळे ती माझी संधी खरं म्हणजे पक्षाने आमदार करून घालतो की मला अनेक कार्यकर्त्यांची, बघा पदं किती लिमिटेड असतात ना, किती आमदार देणार, किती खास. आता मला आमदार केला त्यावेळेला कोकणातले 10 लोक नाराज झाले. नाराज म्हणजे ते बिचारे, त्यांना व्हायला पाहिजे होतं. माझ्यापेक्षा सिनियर होते, माझ्यापेक्षा निष्ठावान. निष्ठा काय सगळ्यांचाच क्रायटेरिया आहे, कारण सगळेच निष्ठावान आहेत. काल जरी पक्षात आला माणूस, मी या मताचा आहे की तो सुद्धा जेव्हा विचार प्रवाहामध्ये येतो तेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलेला कालचा माणूस सुद्धा आपोआप निष्ठावान होऊन जातो. कुंडली कवंदे. त्यामुळे कोणी, मी आज तुम्हाला सांगतो, पहिलं आणि शेवटचं हेच समन्वयाचं काम मला दिलेलं आहे.
कोण काल आला, परवा आला, 10 वर्षाचा असताना आला. मी 10 वर्षाचा असताना आलो, हा 25 वर्षाचा असताना, हा आणखीन 15 वर्ष बोलला, 8 वर्ष बोलला. कधी कोणी येऊ दे, भारतीय जनता पक्षाच्या प्रवाहात जो माणूस आला तो निष्ठावानच आला असं आपण समजायचं असतं. बरोबर आहे. त्यामुळे अनेक ओढे, नाले, नदी सगळे जेव्हा येतात एका ठिकाणी आणि शेवटी ती नदी कोणाला मिळते? समुद्राला. समुद्र म्हणतो का हो? तो नाल्यात नाही लो, ओढ्यात नाही लो, नदीत नाही लो, काय बावीत नाही लो म्हणतात काय? त्यामुळे समुद्राला हक्क नाही. हा कोण काल आला का परवा आला, सर्वे अपि सुखी न संतु सर्वे संतु निरामया. जे आले ते सगळे सुखी होऊ देत अशा प्रकारचा विचार परिवार आपला आहे. त्यामुळे आपल्या मनातला पण, किंतु, परंतु काढून टाका. बरोबर माझं म्हणणं का चुकलं? आता हे सगळे लोक आपल्याकडे आले नाहीत तर आपण शतप्रतिशत होऊ का? म्हणजे मला जेव्हा सांगितलं राणे साहेब येणार आहेत, ते नितीनजींचा प्रवेश घ्या, तेव्हा माझी प्रतिक्रिया, माझ्या बरोबर 4 लोक होते इतर पक्षातून आले. ते मला म्हणले साहेब टँका घेतला तर आम्ही चाललो. ते दातात घेऊन गेले होते. ते म्हटलं बाबा तुम्ही काय कल दुसऱ्या पार्टीतनं आले, तुम्हाला अधिकार आहे जायचा. या हडकरांची, काळशेकरांची आणि आमच्या बापसाची पार्टी तर आम्ही कशी सोडतला? आजच्या या माझा सत्कार नाही बाळा, पक्षाचा सत्कार आहे. माझा कसला सत्कार? मी कोण आहे? तुम्हाला माहिती आहे एक पद असतं, मागे 100 लोक नाराज असतात. त्यामुळे एक पद मिळालं, आपण पदाच्या मागे नाही. आपली धरोहर आहे. त्यांनी मला सांगितलं 12 वर्षानंतर यांना न्याय मिळाला. मला कसला न्याय? मी कुठे अन्याय केला होता? मला कसला न्याय? माझ्यावर कुठे अन्याय झालाय? मी हे व्रत म्हणून करतो, मी हे समाजाचं काम म्हणून करतो. आता त्याच्यामध्ये एखाद्या वेळेला माझ्या पदाची लॉटरी लागून गेली, याचा अर्थ बाकीचे लोक लायक नव्हते, माझ्यापेक्षा लायक होते, चुकून मला ते पद मिळाले. म्हणून ज्यांना पद मिळाली त्यांनी ज्यांना मिळाली नाहीत त्यांचा सन्मान करा. खरं का खोटं? कारण त्या 10 लोकांनी पदं सोडली बाळानो, त्या 15 लोकांनी पदं सोडली म्हणून तुम्हाला झेडपी, पंचायत समिती, ग्रामपंचायती, आमदार, खासदार तुम्हाला मिळालं. बरोबर आहे की चुकलंय? म्हणून त्यांचा सन्मान व्हायला पाहिजे बाळानो. अशा प्रकारचं रिव्हर्स इंटिग्रेशन आपल्या पक्षामध्ये झालं पाहिजे. समन्वय साधला गेला पाहिजे, विकासाचा बॅकलॉग दूर केला पाहिजे. सातत्याने आपल्या बैठका, हे तर बैठका देतातच भरपूर. बघा भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे की या पक्षामध्ये कोणाची मक्तेदारी नाही. मी मगाशी एका कार्यक्रमात सांगत होतो, जिल्हा अध्यक्षीय पद्धतीचा पक्ष आहे आपला. अध्यक्षीय पद्धत आपल्या 7-12वरती अध्यक्ष किती वर्ष असतो? 3 वर्ष. झाला त्याच्यासारखा भाग्यवंत परत रिपीट होतो. पण 7-12 कधी इतर हक्कात जातो आणि मग कधी कुळात जातो आणि मग सगळे जगा कधी कुळ्यात काढतात, हे आपल्याला पण कळत नाही. करा की मोठा? अरे अध्यक्ष झाले त्यांना विचारा. हे आपल्या पक्षातले खूप चांगलं USP आहे. सगळ्यांना संधी मिळते. मी प्रभाकरला सांगितलं की आपल्या पक्षामधले पण नगरसेवक होतील, आणखीन कोणी होतील, आपण काय कोऑप म्हणतो त्याला, काय अशा मंडळींना करा ज्यांना आयुष्यात कधी स्वप्न पडलं नव्हतं, ज्याच्या हातात कधी संपत्ती आली नाही, पण बुद्धिमान आहे, लोकांचा सन्मान करू शकतात, लोकांना सोल्युशन देऊ शकतात. असे पण समाजातली माणसं हळूहळू त्यांना पदपक्ष मिळायला पाहिजेत का नाही? बाळानो, असा आपला फार सुंदर पक्ष आहे. त्या पक्षाचे तुम्ही कार्यकर्ते आहेत याचा तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. तुम्ही 3,500 वर्षाची परंपरा चालवणारे कार्यकर्ते आहेत. पुढे हजारो वर्ष चालवायची आहे. तुम्ही निमित्त मात्र आहात. मग माणूस आयुष्यात कधीही पक्ष सोडत नाही. तुम्ही मला निष्ठावान म्हणताना आम्ही त्या ह्याचे पायिक आहोत म्हणून हडकर कधी जात नाही. आणि मला विश्वास आहे आता आपल्या बरोबर आलेले पक्ष मंडळी, अशोकरावांसारखी, तुमच्यासारखी, ज्यांना एकदा पक्ष समजला तो आयुष्यात कधीही हा पक्ष सोडणार नाही. खरं आहे की कुठे आहे? कोणाला वाटतं राष्ट्राचं रक्षण होऊ नये, कोणाला वाटतं राम मंदिर होऊ नये, कोणाला वाटतं समान नागरी कायदा होऊ नये, कोणाला वाटतं पॉप्युलेशन ऍक्ट होऊ नये. अशी कोण मंडळी आहेत? असं कोणीच विचार करू शकत नाही. राष्ट्र सुरक्षित राहावं, सगळ्यांना एक कायदा असावा,
सगळे सुखाने राहावेत, सगळ्याच्या हाताला रोजगार मिळावा आणि सगळे आपल्या सनातन संस्कृतीशी एकरूप व्हावेत असं अख्ख्या देशाला वाटतं. ज्यांना ज्यांना वाटतं बाळानो ते आपले कुंडली गौरदे, मग तो उबाटात असू दे, सुबाटात असू दे, आणखी काही लुबाटात असू दे, याची चिंता तुम्ही करू नका. वेळ येतील तेव्हा सगळे तुमच्यावर येतील. तुमच्या विचाराशी एकनिष्ठ राहा. आपण ठरवा की उद्या माझ्यावर काय अन्याय झाला किंवा अन्याय कसला, मला काही पद नाही मिळालं तर मी नाही जाणार. मी पदासाठी नव्हतो आलो, मी माझ्या विचारधारेशी म्हणून आलो होतो. हाही जर निष्ठा बाळानं ठेवली तर परमेश्वर तुम्हाला सुद्धा भरभरून देतो. भारतीय जनता पक्षामध्ये मागून काही मिळत नाही आणि न मागता मला वाटते भरपूर काही मिळतं. मागणे से तो भीक भी नहीं मिलते, बिना मांगे मोती मिळते. त्यामुळे माझे असे देवदुर्लभ कार्यकर्ते आहात. खूप छान काम कराल. माझ्या सत्काराच्या निमित्ताने मी तुमच्याकडे एवढीच अपेक्षा करतो, आपल्या गावातल्या भागातल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा. तुमचं मालवण तर आता वर्ल्ड डेस्टिनेशन आहे, वर्ल्ड डेस्टिनेशन आहे गुरु. तुम्हाला किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही, माहित असेल वर्ल्ड डेस्टिनेशन. बाकी अख्ख्या कोकणाचा हे आरोप आहे की सगळा मालवणात सगळा पर्यटन जातं, आमच्याकडे काही येतच नाही, महाराज येत खातं. मला सांगा, ही तुम्हाला संधी आहे. मग मालवणामध्ये आणखीन काय करू शकतो? थिंक बिग. मी तुमच्या सोबत आहे, पालकमंत्री सोबत आहे, केंद्र सरकार तुमच्या सोबत आहे. तुम्ही आयडियाज काढा, थॉट काढा, नवीन काय करू शकतो. पुन्हा सिवळ येऊ शकतो का आमच्याकडे? पुन्हा आमच्याकडे चांगले प्रकल्प येऊ शकतात का? पर्यटनात आणखीन कुठल्या आयडिया येऊ शकतात का? गाडा कशाला भांडण आपटत बसला एकमेकाबरोबर? सोडून द्या अनेक गोष्टी आणि फक्त विकासाचा, लोकांच्या त्या ठिकाणी चांगल्या गोष्टीचा ध्यास घ्या. समस्या सोडवण्यावर आपण विचार करू. सोल्युशनवर विचार करणारा माझा पक्ष आता झाला पाहिजे. प्रॉब्लेमवर नाही, सोल्युशनवर विचार करणार आहे. अशी मंडळी हळूहळू एका ठिकाणी या आणि मग बघा, तुम्हाला एक वेळ अशी येईल की तुम्हाला वाटते आम्हाला हा नाडतो, उद्या तो नाडतो. लोक अशा अनेक लोकांना गाडल्याशिवाय पण राहणार नाही. कुंडली गौरदे, तुम्ही नका त्याची चिंता करू. तुम्ही तुमच्या पक्षाची चिंता करा, कोणाच्या विरोधकाची चिंता करू नका. वैभव नाही काय करतो नाही आम्ही नका चिंता करू. अरे तेच लोक आपल्या आपल्या टेन्शन मधनं बाहेर येत नाहीत घराच्या. तुम्ही कशाला त्याची चिंता करताय? त्या आप मधले पण बघितले ना, परवा 7 लोक ते आले इकडे का? त्यांच्या लक्षात आलं आप काय. बरोबर आहे ना? आम्हाला सोडायचा अधिकार असते, जे येतील त्यांचं स्वागत करायचं. आणि आमची परंपरा जशी आहे, जी असतील तशी घ्या, आपल्याला हवे तसे घडवा. कुंडली गौरदे. एकदम सोपा विचार आहे बघा. कोणी कालचा नाही, कोणी परवाचा नाही आणि कोणी 100 वर्षापूर्वीचा नाही. आपण सगळे, मी त्या प्रशिक्षण वर्गात सांगितलं, आपण सगळे 3500 वर्षाची परंपरा सांगणाऱ्या भगवान कृष्ण, प्रभू रामचंद्र, रामायण, महाभारत, मोहितजोडा, हडप्पा, सिंधू या संस्कृतीचे कल्चरचे वारस आहोत. एम आय राईट रॉंग? पक्ष इकडे तिकडे होऊ शकतात हो, पण आहेत तर आपले त्याचेच वारस. त्यामुळे आपल्या सगळ्या विचार परिवारातल्या आलेल्यांचं स्वागतच करायचं. तो पुन्हा नाराज होऊन दुसऱ्या पार्टीत जाईल अशा प्रकारची कृती आपल्या हातून होता कामा नये. हे समन्वयाचं काम प्रमोद जठार. त्यामुळे पालघर पासून सिंधुदुर्गापर्यंत जो भाग आहे कोकणाचा, त्या सगळ्या कोकणातल्या भागाचा आपल्या भाषेत सांगायचा तर तंटा मुक्ती अध्यक्ष प्रमोद जठार आहे. गणपती बाप्पा. त्यामुळे भांडायचा नाही आता, कोणाशी भांडायचं नाही, कोणाशी वैर धरायचं नाही. कोण आपला, कोण पराया, कोण आपलं, सगळे आपलेच आहेत. आणि मी तुम्हाला आज सांगतो, आपल्या पक्षावरती, आपल्या नेत्यावरती एवढी सॉलिड निष्ठा पाहिजे. म्हणजे राम मंदिराचं ढाचा 1992ला मी ढाच्यावर होतो थोडा. मी 90ला तुरुंगात होतो 15 दिवस. आम्ही काश्मीर बचाव समितीचा हडकरला माहित असेल, आम्ही जम्मू काश्मीरला होतो, लाल चौकात. आम्हाला कधीही वाटलं नाही असं की आपले नेते, आपले लोक जे सांगतात की आपल्याला प्रभू रामचंद्राचं मंदिर करायचं आहे जे 500 वर्ष, आमचा विश्वास, आम्ही काय म्हणायचो, आमचे नेते सांगतात आम्ही करणार.
आम्ही त्यांना कधी प्रतिप्रश्न नाही केला. हे कसं करणार, कधी करणार, कशाला करणार, आपल्या नेत्याने सांगितलं ना. 370 कलम जाईल कोणाला वाटलं नव्हतं, गेलं का नाही. प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं का नाही. काल पश्चिम बंगाल जिंकलं का नाही. टाळ्या वाजल्यात नाही. अरे जिंकलं का नाही. काय इम्पॉसिबल काम होतं. मी गेल्या निवडणुकीमध्ये त्या मध्यमग्राम नावाच्या विधानसभेत होतो, जिथे काल मर्डर झाली ना त्यांची, आपल्या अधिकाऱ्याची, मुख्यमंत्र्यांचा जो आपला पर्याय, त्या मध्यमग्राममध्ये मी 2 महिने होतो मागच्या निवडणुकीत. संध्याकाळी 7 नंतर मला ते कार्यकर्ते जे यायचे ना, माझ्याबरोबर असायचे दिवसभर, सर जी 7 बजे के बाद घूमना नहीं. म्हटलं क्यों बेटा. सर काट के किधर डालेंगे आपको भी नहीं पता चलेगा, हमको भी नहीं पता चलेगा, आपके घर वालों को भी नहीं पता चलेगा, घूमना नहीं. एवढी डेंजर परिस्थिती होती. सगळ्या सीमा उघड्या होत्या, पश्चिम बंगालच्या आणि बांगलादेशच्या सगळ्या सीमा. त्यामुळे किती लोक, म्हणजे आपण म्हणतो ना की एवढ्या सीमा उघड्या होत्या की हे सगळे मुंबई लोक महाराष्ट्रात मुंबईत मालवणात येत होते. देश असुरक्षित होता. आता या राष्ट्राचं संरक्षण करणं, सीमाचं संरक्षण करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने हातात घेतलं 100 वर्षापूर्वी. आज सत्य केलं का नाही. म्हणून आधी तुम्ही मंडळी जे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, आपण खूप छोट्या छोट्या गोष्टीत अडकलेलो आहे. हा कोणाचा, तो कोणाचा, हा अमका, तो अमका, मला काय पद मिळालं, मी काय करणार, मी झेडपी. ह्याच्या पलीकडे या. ही पार्टी त्याच्या पलीकडची आहे बाळानो. ह्या तर निमित्त मात्र आहेत. ह्या राजकारणात ह्या गोष्टी तर हव्यातच, त्या व्हायलाच पाहिजे, पण त्या क्षणिक आहेत. ही एक साधन आहेत, साध्य नाही. निवडणुका 5 वर्षाने येतात. निवडणुका युतीमध्ये चालतात. प्रभाकर लक्षात ठेव, पक्ष कधी युतीमध्ये चालत नाही. पक्ष हा 100% नसतो. कधी वरना ऑर्डर येईल माहित नाही की आता 100%. गणपती बाप्पा नजर हटी, नजर पकड के बैठो. हे मोदी साहेब कधी काय सांगतील. ममता दीदी जाईल वाटलं होतं कोणाला. आसाम तर मुस्लिम बहुसंख्य आहे, तरी आला ना आमचा काय नाव त्याचं, हेमंत बिस्वा. म्हणून तुमच्या पार्टीवर विश्वास पाहिजे. क्रमांक 1, आपल्या कार्यकर्त्यांमधला समन्वय पाहिजे. आपण आपसात नाही वाटत. आणि आपण एवढं थम्पिंग मेजॉरिटी राज्य कशासाठी आणलंय बाळाने. आपण चाललंय कशासाठी. प्रमोद देडरला आमदारकी दिली, राणे साहेब खासदार झाले, नितेशजी पालकमंत्री झाले, देवेंद्रजी फडणवीस आमचे मुख्यमंत्री झाले, मोदीजी पंतप्रधान झाले, मुर्मूताई राष्ट्रपती झाल्या, कोण झेडपी झाला, कोण नगरसेवक झाला. कशासाठी. आता कार्यकारण भाव काय. शेवटच्या माणसाला, जो गरीब खितपत पडलाय, रंजलाय, गांजलाय, काम नाही, बेरोजगार आहे, पाणी नाही, अन्न नाही, या शेवटच्या माणसापर्यंत बाळानो जाण्यासाठी युअर पार्टी इज जस्ट अ व्हेइकल. तुमची पार्टी फक्त साधन आहे, साध्य नाही. खूप संपत्ती आली की माणूस आळशी होतो, माणसाला मस्ती येते की नाही. बरोबर आहे ना. आळशी होतो माणसं. आपलं ढुंगणाच्या बाहेर बघायचं कमी होतो. मला काय करायचंय, मरे ना तो, माझं चाललंय ना. आज पार्टीला थम्पिंग मेजॉरिटी है. पार्लिमेंट से लेके पंचायत तक आपका राज है. सांगितलं होतं ना तुम्ही काही आमच्या जुन्या सगळे असणार आहे की आम्हाला पार्लिमेंट से पंचायत आम्हाला द्या, राणे साहेबांना खासदार करा, नितेशजी आमदार करा, आम्हाला झेडपी द्या, आम्हाला काय रे अशोक बोलला होता का काय अध्यक्ष, काय जोडणी कर, जाऊ करू. आता काय म्याव करू. म्हणून आता आपलं काम काय गुरु. आपण पूर्वी विरोधात असताना भांडलो, ओरडलो, मोर्चा काढले, चिडलो, आंदोलन केली.
अधिकाऱ्यांना काय तुला या घातला काय त्या चिखल घातला कोणाला मासे फेकला होतो पण विरोधी पक्षाचं काम करतच असतो ते गैर नाही. आता आपली सत्ता आली. आता सामान्य माणसाला मला एका पत्रकाराने विचारलं होतं रत्नागिरीत, प्रमोद जठार साहेब तुमचे शब्द आम्हाला लक्षात आहेत राणे साहेबांच्या निवडणुकीत की तुम्ही सांगितलं होता आम्हाला एका रेषेतली सत्ता द्या आम्ही तुमचा विकास करू. आता एका रेषेत म्हणजे राष्ट्रपती तुमचा, पंतप्रधान तुमचा, मुख्यमंत्री तुमचा, झेडपीचा अध्यक्ष तुमचा, बँकेचा अध्यक्ष तुमचा, पंचायत समिती सभापती तुमचा, ग्रामपंचायतीचा सरपंच, औषध खाव कोल्यान म्हटले एका मागणीपासून वरपर्यंत सगळे एका रेषेतच. आता विकास झाल्याशिवाय पर्याय चिकुनकाठ बांधा बाबांनो. मी तुम्हाला सांगतो हे सगळं जे दिलंय ना जनतेने त्याच्यासाठी दिलंय. आता ओरडून पाहता सोल्युशन पाहिजे जनतेला. हे समन्वयाचं काम प्रमोद जठार करणार आहे. जे नितेशजी पालकमंत्री आहेत, नारायण राणे साहेब खासदार, हे सगळे विकास करतायत. पण आता आपली पण जबाबदारी आहे बाळानो. माझ्या गावाची, माझ्या बूथची, माझ्या ग्रामपंचायती, माझ्या झेडपीची, तिथल्या लोकांना काय विकास हवा आहे. आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना रांगेने कामाला लावा. जे काय बॅकलॉग राहिलाय तो पुरा करा. अशी न भूतो भविष्यात कधी येईल पुन्हा आपण न भूत अशी कधीही परिस्थिती मला माहित नाही किती कायम राहते. कायम कुठल्याच गोष्टी राहत नाही बाळानो. पण ही देव दुर्लभशी चांगला योगायोग तुमच्याकडे आलाय म्हणून न भांडत बसता. दुसऱ्या पार्टीत काय चाललंय तो आमची माणसं पळवतो का किंवा आणखीन काय निराळा ह्या असल्या गोष्टीत फिजून गोष्टीत अडकू नका. जे काय व्हायचं ते होईल नंतर. हे राजकारण आहे बाळानो. मगाशी राजकारण जनतेने तुम्हाला एवढं दिलेलं आहे. आता विसरून जा. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तुमचा आहे ना, तुम्हाला आणखीन कोण पाहिजे. पालकमंत्री जिल्ह्याचा तुमचा आहे ना, संपला ना विषय. त्यामुळे प्रभाकरजींच्या नेतृत्वाखाली, तालुका अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली आपल्या आपल्या गोष्टी काढा. आता भांडण करत सोल्युशन द्या जनतेला. काय आपल्याला आरोग्याच्या मंत्र्याकडनं आणायला पाहिजे, पालकमंत्र्याबरोबर आपण काय हा जो बॅकलॉग आहे काही गोष्टी राहिल्या आहेत त्याचा समन्वय करण्याची जबाबदारी प्रमोद जठार नावाच्या आमदाराची. तुमच्यातला आपसातला समन्वय बरोबर आहे, पदाधिकाऱ्यांमधला समन्वय, जनतेपर्यंत पोहोचणाऱ्या विकासाचा समन्वय, संघटना वाढीचा समन्वय. बाळानो समजून घ्या. छोटे छोटे गोष्टी आहेत पण त्या करणीय आहेत. टीव्ही वरती एखादं नॅरेटिव्ह चालतं, कुठल्या तरी महिलांवरती अत्याचार होतो, कुठल्या तरी छोट्या मुलीवर अत्याचार होतो, विरोधक येतात बघा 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 त्या मुलीवरती अत्याचार झाला, त्या छोट्या बालकावर अत्याचार झाला, मुख्यमंत्री काय करतो म्हणतात ना. आपले विरोधक बोलतात, नॅरेटिव्ह चालवतात. काल तर मी एक नॅरेटिव्ह बघत होतो असं आणि नंतर लक्षात आलं ते छोट्या बाळावरती त्याच्या आजोबानेच काहीतरी अतिप्रसंग केला. आपण टीव्हीवर बघितलं असेल. मग भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं काम काय. अरे तुमचा मुख्यमंत्री आहे, तुमचा गृहमंत्री, याचा अर्थ असा होतो भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता गृहमंत्री म्हणून आपल्या आजूबाजूच्या महिलांच्या संरक्षणासाठी उभा राहायला पाहिजे. Am I right or wrong? That is your job. माझ्या मालवणमध्ये होत नसेल, होणार नाही मला विश्वास आहे. पण आपल्या भारतीय जनता पक्षाने आपल्या नेत्यांच्या अशा गोष्टीसाठी आपण कार्यरत आपल्या भागातल्या तुमच्याकडे होत नाही मला माहिती आहे, पण आपण डोळ्यात तेल घालून उभं राहायला पाहिजे. आपल्याकडे एखादी आरोग्याची समस्या आपण उभं राहायला पाहिजे. बाळानो मंत्री राहतील, त्यांचा वेळ, त्यांचं काम, या सगळ्या गोष्टी प्रत्येक कार्यकर्ता आता एक मंत्री झाला पाहिजे. लोक 5 वर्षांनी विचारणार नाही तुम्हाला वेळ नव्हता, आम्ही दही गेला होता, आम्ही पश्चिम बंगालला गेला होता. लोक नाही विचारणार. लोक म्हणणार आमची कामं केली का. आणि जर तुम्हाला 29ला सगळं 100% भाजपा पाहिजे असेल तर आधी पक्ष 100% करावा लागतो. बाळा तुमच्या जवळ ही आपल्या विरोधातली किंवा इतर मंडळी तुमच्या जवळ येतील
तुमचे हे विचार ऐकतील बाळानो आपल्या निरनिळ्या वक्त्यांच्या माध्यमातून हळूहळू हळूहळू ते डायव्हर्ट होतील, कधीही पार्टीच्या बाहेर जाणार नाही. हा विचार घेऊन बाळानो काम करा. तुम्ही करताच आहात, पण माझ्या या निमित्ताने मी सांगितलं, समन्वयाची भूमिका असू दे, विकासाचा बॅकलॉग, जे काही छोटी मोठी कामं जे कोण करतायत त्याच्या त्यांना जी मदत लागेल ते अध्यक्ष आणि आमचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत या सगळ्यांच्या माध्यमातून, पालकमंत्री आपण त्यांना ताकद देऊ. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आपल्याकडे प्रचंड ताकद असलेलं महाराष्ट्रातलं केंद्रातलं सरकार आहे. बाकी कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका. पक्ष आपोआप वाढेल. इतर कुठल्याही आपसातल्या भानगडीत, कुरगोडीत, दुसऱ्याबद्दल वाईट बोलण्यात या कुठल्याही गोष्टीत आपण पडू नये. समन्वयाने काम करा एवढंच या निमित्ताने सांगतो. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आहे तुम्हाला सुद्धा अशा पदांचा लाभ अचानक होईल. तेव्हा पण लोक तुम्हाला म्हणतील, अरे ही ताई 15 वर्ष निष्ठावान राहिली, तिला आज पद मिळालं. हे तुम्हाला हवंय की ताई आज रात्री या पार्टीत गेली, दादा दुसऱ्या पार्टीत गेला. आमच्याकडे एक होता नेता, एका रात्री 4 पार्ट्या बदलल्या. नाव नाही सांगत, अशोकाचं नाव माहित आहे. बाळांना नाही मजा येत त्याच्यात. पतिव्रता असण्याची किती ताकद आहे, किती मजा आहे, ती निष्ठावान असण्यात मजा. त्यामुळे माझी तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगताय की खरोखर ही पार्टी सुंदर आहे, विचार सुंदर आहे, सरकार सुंदर आहे, सरकारमधली मंडळी चांगली आहे. अभी नाही तो कभी नाही अशा आहे नाही, कामाला लागा, जोरदार लोकांचा विकास करूया. आणि मालवणाचा प्रामुख्याने एक तुम्ही काहीतरी त्याच्यातला रोडमॅप तयार करा. मालवण तालुक्यामध्ये आपल्याला काय करता येईल, तालुक्यामध्ये कुठे कुठे गोष्टी करता येईल, पालकमंत्र्यांशी बोलू, वरच्या वरिष्ठांशी बोलू. दिल्लीमध्ये राणे साहेब आहेत, आता आपल्याला कौतुक, राज्यसभेमध्ये विनोदजी तावडे साहेब गेलेले आहेत. आता तुम्हाला किती सत्ता पाहिजे, मग तुमचा विकास होणार आहे का अध्यक्ष? आता एवढी लोक जर आपली वरती असतील तर लोकांचा विकास किंवा लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत का नाही पाहिजे? बरोबर आहे. यासाठी कामाला लागा. तुम्ही सगळ्यांनी मला बोलवलं, मी आपला आभारी आहे. पत्रकार मंडळी मी तुमचा पण आभारी आहे. समन्वयाने काम करू, कन्स्ट्रक्टिव्ह काम करू, आपापसातल्या कुठल्याही मतभेदामध्ये जाणार नाही. आणि दुसऱ्याबद्दल बोलताना चांगलंच बोलू, वाईट बोलणारच नाही. कितीही वाटलं प्रमोद जठरा वाईट असलं तर प्रमोद जठराला जाऊन सांगा, बाबा तुझं हे चुकलं. तुम्हाला वाटलं अशोक सावंत आमचं नाही काम करत, तो असा करतो, अशोक सावंत बाबा तू असं करतोस, बोला ना, खूप मजा येते. नाही तर तुम्ही तिसऱ्याला बोलता, तो चौथा माणूस अशोकला सांगतो आणि तुमच्या आयुष्यभर तुमच्या एकमेकांमध्ये वितुष्ट कशाला करायचं? बरं, ह्या गोष्टी कोणी सांगणार नाही, कुठला नेता सांगणार नाही. मी सांगतो तुम्हाला, एक कान टोचण्यासाठी सोनाराचं काम करायचं, म्हणूनच मला आमदार केलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.